म्हणजे गायीची पूजा केली की 33 कोटी देवांपर्यंत आपली पूजा, भक्ती सगळं पोहोचतं म्हणून आपण ह्या दिवशी करावी पूजा. आता हिने हे सांगितलं आपल्या मालवणीत म्हणजे आपल्या कोकणी याच्यात घरी. हं. आता आपल्या गावी. गावी, गावी सुद्धा आपल्या काय करतात गोट्यात सारवतले. हां. त्याचा शेण काही असतात, तो गोटो सारवतले. त्याच्या गोट्याच्या बाहेर रांगोळी काढतले. बैलांच्या, गायींच्या शिंगांका कलर मारतले. हां, ते मस्त हां, वाटतं. रंग मारतात. त्याच्यानंतर त्यांका नैवेद्य घास पुरणपोळीचं नैवेद्य नैवेद्य. करतात. हां. नाहीतर लापसी खीर आहे ती करतात. अगदी ज्याका पुरणपोळीचं घाट नाही जमत गोडाचं असेल, नैवेद्य. तर लापसीची खीर करतात. कारण जारो जो भरडो असता गव्हाचो, त्याचो गाईक भरपूर उपयोगी. वासरू जर जन्माक इला असा तर त्याका भरड्याचीच लाडू वगैरे करून देतात. जसं आपल्या बाईच्या बाळंतपणाक देतात ना, तशीच त्याका हां. सुद्धा पेज वगैरे हलीमची, लापसी अशी करून देऊची लागता. माझ्या बहिणीची सासूनी मला सांगितलं नव्हतं, की अशी-अशी म्हणजे तेव्हा आम्ही होतो 1 वर्ष दिवाळीत, तेव्हा त्यांनी वसुबारसची अशी पूजा केलेली होती. तेव्हा तिनं सांगितलेलं आणि नेमकीच गाय इयाली होती. तेव्हा आम्ही खरवस पण खाल्लेलं दिवाळीत. हां. प्रोटीनयुक्त. जसं जसं आपण एखाद्या हां. गरोदर बाईची, डिलिव्हरी झालेल्या बाईची सेम काळजी घेतो तशीच तशीच काळजी घ्यायची असतात. हां. सेम गरम पाण्यानेच डिलिव्हरी होतली सेम तसाच. सगळा तसाच आणि त्या वासराची पण अगदी स्वच्छता तेवढा पण हां, बाळगूची करूची लागता. लागतं. कारण गोठ्यात होता ना हां. ती डिलिव्हरी. मग ती गोणे वगैरे हतरून अशी. मग त्यावेळेला जर झाली ना, तर अगदी म्हणतात ना त्या घरात एकदम शुभ मानली जातात दिवाळी. हां. वसुबारसच्या दिवशी जर वासरू इला जन्माक, मग ती अगदी गावी तर आपल्या खरोखरची आता आता ते मिळतात संगमरवरी. हां, हां. हे मिळतात. गाय आणि वासरूच्या संगमरवरी मूर्त्या मिळतात. मूर्त्या मिळतात. त्यांची फोटो आपण सुद्धा तुम्हाला असेल तर हां. तो सुद्धा तुम्ही आणून दाखवू शकता. त्याच्यानंतर करू शकता पूजा. असं काही नाही. पण आपल्या गावी आहे पद्धत. असं नाहीये की हां. आपल्याकडे नाहीये. नाहीये. वसुबारस आजपासून वसुबारस आणि आज घालतात हां, नवीन कपडे वगैरे घालतात. मगाशी हां. भावजी म्हणत होते, "आज काय आमची दिवाळी आहे." पण मी मनात मग बोलली आजपासून तुम्हाला हां. दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. शुभेच्छा. आज हं. दारामध्ये रांगोळी आणि आजपासून दिवे लावायला सुरुवात होते. हां. तर आपल्या या वसुबारसच्या तुम्हाला दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा आणि मी 2-4 कमेंट घेते. महेशने लिहिलंय दीपावलीच्या सर्व लोकांना खूप खूप शुभेच्छा. थँक सो मच. मंगेश धन्यवाद जमादार दादानू. यांना पण थँक सो मच. धन्यवाद दादानू. मालवणकर आहेत वाटतं, आम्ही रत्नागिरकर आहोत. हो, हं. आम्ही कोकणातले, कणकवलीतले, पण सगळे शेवटी सिंधुदुर्गातले. नाही, नाही. रायगड, अरे रत्नागिरी नाहीयेत, नाही आहेत नाहीयेत, सिंधुदुर्गात. हां, नाहीयेत, नाही आहेत. नाहीयेत. चला. तो त्यांचा विजयदुर्ग जिल्हा कुठला? लागतो. विजयदुर्ग. हां, चला तो विजयदुर्ग कोणताही किल्ला. असू दे, पण आपण सिंधुदुर्गातले आहोत. अ, एवढा आहे. हां, हां, चला. हां. आपण आता रेसिपीवर जाऊया. आता शेव करायची आहे, तर आता लागताला पहिला मिक्सरचा भांडा. भांडा. अजून कोण एले असतील त्यांनी बघा प्रमाण सांगते मी. हां, चला. 2 वाटी बेसन घेतलेलं आहे. 2 वाटी हे फुल भरून बेसन घेतलेलं आहे. त्याच्यानंतर तेल लागतं आपका. मी 50 ग्रामच घेतलं एवढा काही लागूचा नाही हां. कारण 1 कपात आपल्या 1 कपच चमचा घ्यायचा आहे आणि त्याच्यानंतर लाल तिखट, ओवा घेतलंय, थोडासा जिरा, पाव चमचा, हिंग आणि 7-8 काळा मिरी आणि तीळ. तीळ तुमका घालूची असेल तर घाला, पण शेववर ते छान दिसतात, भारी गमतात. चवीपुरता मीठ. आता तेल आणि पाणी हे आम्ही फेसून घेतलंय. तर कशात? तुम्ही परातीत फेसलास हातीन तरी चालात. जोपर्यंत तुमच्या पाण्याचा रंग सफेद होत नाही तोपर्यंत. हे बघा, आता मी ह्याच्यामध्ये किती घेतलंय? थोडासाच पाणी घेतलंय. कारण आपल्या शेवला तेवढा पाणी नंतर पातळ होईल आणि शेवचा पीठ आहे ना, घ्यायचा असला तर बारीकच घ्यावा. एकदम मैद्यापेक्षा बारीक व्हाया. बघा, मी 2 चमचे आणि थोडंसं कारण ह्याने चमचो भरून येत नव्हता म्हणून थोडंसं वरती आता ह्या घालून घेतलंय. खरे म्हणजे 2च चमचे घ्यायचे हां, असं. 2च हां. चमचे घ्यायचे. एका कपात 1 चमचो मोहन. आम्ही सुरुवातीपासून सांगितलं 1 कप कोणताही पीठ घ्या, हं. करंजीचं घ्या, शंकरपाळीचं घ्या, शेवचं घ्या. 1च चमचा मोहन. गेल्या वेळेला आमची मधली जाव आहे ना शिल्पाने ते दाखवलेलं तिने हे परातीमध्ये घेतलेलं पाणी आणि तेलाचं हां, मिश्रण आणि असं फेसलेलं, परातामध्ये हाताने असं फेसलेलं. फेटून तिने शेव बनवलेला. तो पण शेव खूप छान होतो. जर तुम्हाला हीच पद्धत हां, फक्त मी शॉर्टकट तुम्हाला दाखवते. मी मिक्सरमध्ये. ह्याच्यामध्ये थोडं चवीपुरतं मीठ सुद्धा टाकते. नंतर मी ह्याच्यामध्ये आणखीन मसाले सुद्धा वाटणार आहे. पण हे थोडं वतून घेणार आहे मी. थोडंसंच मीठ वापरलंय हां, ना? हां, थोडंच. जसं तुम्ही हे फेसत जाल ना, तसा ह्याचा रंग ना दुधट होतो. तसा आता बघा मिक्सरमध्ये तसाच झालेला आहे दुधट.
हे बघा, एकदम तेल आणि पाणी कोण म्हणेल का ह्याला? पण त्याला धूर पण सुटला बघा. हा, धूर पण सुटला. हा. हे शॉर्टकट वापरलं, हे पटकन होतं. तुम्हाला हा. जास्त नाही तर ते असं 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 करत ते हाताने हाताने असं फेसू फेटत शकता. ते हा इतपतच फेसायचंय जोपर्यंत तुमचं तेल पाणी एकजीव एकजीव होत नाही. हा. होत नाही. अ, यावर्षी आपण सगळे थोडे शॉर्टकट चाळणी म्हणजे काय बोलतात ठेवलं ना गो चाळूची? पटकन होणाऱ्या रेसिपी दाखवतोय. हा. हा? हा. महिला वर्ग जो कामावर जातो हा. त्यांना साध्या सुध्या पटकन होणाऱ्या आणि तेवढाच रुचकर, असं काही नाही की तुम्ही तसा वापरलात म्हणून हा. होत नाही रुचकर. कारण फेटायला नाही म्हटलं तरी 10 मिनिटं लागतात, पण हे हा. मिक्सरला लावायला 2 सेकंदामध्ये काम होतं. मग तुमची ती 10 मिनिटं वाचतात. तसं मिक्सरचं भांडं तर तुम्ही वापरणारच आहात. हम्म. चाळूनच घ्या, कारण शेवला जितका बारीक तुमचं बेसन असेल तितका शेव छान होतो. हे बघा, सांगितलं ना, चाळूनच घ्या तुम्ही. प्रत्येक वेळेला मी सांगते, कोणतीही पिठं असू दे, घरगुती असू दे की विकतचा असू दे, चाळूनच पिठं घ्या तुम्ही. कारण नंतर तो कणेर आपल्या शेवच्या सोऱ्यातून पडला जाणार हा. नाही. आणि मग ते तुटतात ना हो. हा. हम्म. आता ह्या मी ह्याच्यात ओतून घेतोय. ह्या बघा, ह्याच्यात थंडच ह्या तेलाचा मोहन झाला. ह्याच्यात गरम मोहन घालायचा नाही. पूर्ण ओतलं नाहीये, नाही, थोडस थोडस ठेवलंय. ठेवलंय, एक हा. चमचाभर ठेवलंय. आता ह्याच्यात घालूया आपण लसूण, कारण सोलून किती लसूणी घेतलीये? शेव आहे ना. एक गड्डो पुरो घेतलंय, त्याचे हा. 4 पाटे ठेवते, कारण आपल्या बेसनला तेवढा पुरे. जास्त पण त्याच्यानंतर लसूण झाली तर ओवा आणि ह्या लाल तिखट, थोडासा जिरा आणि हे 4-5 काळा मिरी. आता हिंग पण हयच घालून घेऊया. परत ह्याच्यामध्ये थोडासा बारीक मीठ, मसाल्यात पण चव होई ना, मग तो कसो मिक्स होईल तसो त्याका लागात. आता ह्याच्यात मी चमचाभरच पाणी घालते. हे बघा, आणि ह्या वाटून घेते. परत बारीक गंधासारखा वाटायचा. अरे कोणी काही कमेंटच केली नाही. प्रणिता नलावडे लिहिते, पहिल्यापासून सांगा प्लीज. आता मला वाटतं आता ते लोक लाईव्हला जॉईन झालेत. तर जे लाईव्हला जॉईन झाले त्यांना सांगतो, आपण किती 2 वाटी बेसन घेतलेलं आहे, जे आपण घरीच दळलेलं बेसन आहे ते घेतलं. त्याच्यानंतर वहिनी तुम्ही सांगा आणि काय काय घेतलात. आपण आज चटपटीत मसाला लसुणी सेव करतोय, त्याच्यामुळे त्याच्यासाठी आपण लसूण घेतली 1 गड्डी. मसाले घेतले तुमच्या तिखटाप्रमाणे. तुम्हाला जर आवडीनुसार लसणीचा फ्लेवर जास्त हवाय तर पूर्ण 2 कपाला तुम्ही 1 गड्डी घेऊ शकता. पण माझ्या मते मोठ्या पाकळ्या आहेत. आता त्या गड्डीवर पण छोट्या मोठ्या पाकळ्या असतात, म्हणून मी 4-5 पाकळ्या ठेवून दिल्या, कारण त्या मोठ्या होत्या. आणि त्याच्यानंतर मसाला जो आहे तो मसाला तुमच्या तिखटीनुसार, म्हणजे तुम्ही जास्त तिखट आवडत असेल तर जरा जास्त टाका, आणि मीठ पण तुमच्या चवीनुसार. आणि ओवा घेतलाय थोडासा. ओव्यामुळे बेसन जे आहे ते पोटाला बाधत नाही. ओवा हिंग त्याने आपलं हे कच्चं बेसन असतं ते बादलं जात नाही. हा, त्याच्यामुळे तुम्ही ते घ्या. आणि मग बहिणीने काय केलं, मिक्सर घेतला. मिक्सरच्या भांड्यामध्ये तेल आणि 2 चमचे तेल आणि पाणी, कारण की 2 हे वाटी पीठ असेल तर 2 चमचे तेल. हे त्यांनी अगोदरच प्रमाण सांगितलं की कोणतंही पीठ तुम्ही घेत असाल तर मोहन म्हणून तेल जे घेणार ते समवाटीप्रमाणे घ्या. म्हणजे 2 वाट्यांना 2 चमचे तेल. आणि पाणी किती घेतलेलं तुम्ही? पाणी पण 2 चमचेच घेतलेलं. ते त्यांनी मिक्सरला लावून घेतलं. जर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही ते परादीमध्ये किंवा एका पसरट भांड्यामध्ये घेऊन जोपर्यंत तुमचा तेल आणि पाणी एकजीव होत नाही, दुधासारखा कलर येत नाही तोपर्यंत फेसा. आणि नंतर आता ते हे बघा, त्यांनी ते मिक्सचर आहे ते खाली गाळून घेतलं, आणि त्याच्याबरोबर ह्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये 10-12 लसूण, म्हणजे तुमच्या टेस्टनुसार. जर तुम्हाला लसूणचा फ्लेवर जशी जास्तीची काय काय जणांना ना लसूणचा फ्लेवर खूप आवडतो, ते लोक प्रत्येक गोष्टीमध्ये लसूण घालतात. जसं मला कस्तुरी मेथीचा फ्लेवर खूप आवडतो.
मी जेवणामध्ये प्रत्येक गोष्टीमध्ये कसुरी मेथी घालते. आता कसुरी तसं. मेथी म्हटल्याबरोबर आताच अपलोड होतली आपली खारी शंकरपाळी. त्याच्यात मी कसुरी मेथी घातलेली आहे. चटपटीत खुसखुशीत खारी शंकरपाळी. अनघा लिहिते हाय, नामदेव लिहिताय हाय. हाय, कुणाचे काय धन्यवाद ताई. कुणाचे काय प्रश्न धन्यवाद असतील तर दादांनो. आता तुम्ही लाईव्ह आला असेल तर आज तुम्हाला आम्ही चटपटीत असा शेव दाखवते. गोड्या दिवाळीच्या फराळाबरोबर हा तिखट थोडासा आपला हवा ना, गोड आणि तिखटाचं कॉम्बिनेशन खूप छान हा. लागतं. हा पूर्ण त्याच्यामुळे चोथा थोडं थोडं पाणी घालून तुम्ही काढून घ्या. कारण का आपलं जास्तीचं पाणी झालं तर आपलं पीठ काय होईल, पातळ होईल. म्हणून पाण्याचं प्रमाण तुम्ही चमचा भर घ्या. नंतर ह्या चोथ्यामध्ये काही राहणार नाही. बघा मी सगळं हे गाळणीला चोळून हा चोथा वेगळा केला. आता हे जर आपण घातलं असतं ना डायरेक्ट बारीक वाटून, तर आपल्या सोऱ्यामध्ये अडकलं असतं आणि शेव पडला नसता. कुणाचे काही प्रश्न असतील किंवा कुणाला काही सजेशन किंवा टिप असेल तर तुम्ही नक्की कमेंट करून खाली सांगा. आता मी तीळ पण घालून घेते. तुम्हाला आवडत असतील तर घाला, पण शेववर ते भारी गमतात. सफेद तीळ आणि त्यात तो आपलं बदामी रंगाचो शेव. आता ह्या आधी चोळून घेते. जर तेल आणि पाणी फेसून घेतलेला. साधना भोर हाय करतायत. तुमचा काही प्रश्न असेल किंवा काय असेल तर सांगा. तुम्हाला सगळ्यांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. आता ह्याच्यामध्ये जेवढं म्हणजे आता हे जे मी घेतलंय ना, म्हणून बोलली वाटते वेळी पाणी थोडं कमी घाला. कारण आपल्याला पाणी जर जास्त झालं तर पीठ एकदम सरसरीत होईल भजी सारखं. ते तसं झालं तर आपलं पीठ परत आपल्याला पीठ मिक्स करावं लागेल. तशा सरसरीत पण येतात किती जणांनी केलंय, पण ते खूप हात बरबट, तो साचा बरबट सगळं. म्हणजे तशा पण मला नाही ते आवडत. म्हणजे तशा पण ह्याचे होतात. आता बघा मी संपूर्ण पाणी ओतलं. म्हणजे तुम्ही ओतते वेळी कमी ओता पाणी, पण हे प्रमाण बरोबर आहे. आता वाटलं ना तर तुम्ही साधं पाणी हाताच्या ओंजळीवर घेऊन पीठ चांगलं मळून घ्या. बघा ह्याच्यामध्ये काही आम्ही सोडा नाही घातला की कुरकुरीत होण्यासाठी तांदूळाचं पीठ सुद्धा घातलं नाही. साधी सिंपल सोपी तरी पण होणार खुसखुशीत चटपटीत शेव. आणि जे म्हणतात ना, गोड खाल्ल्यानंतर जर तुम्हाला गोड खायचा कंटाळा येतो 2-4 दिवसानंतर, तेव्हा ही शेव संपली जाते आणि आवडीने खाल्ली सुद्धा जाते. तुम्ही हवे असेल लसूण न घालता पण करू शकता तिखट शेव ना. नुसता जिरा, ओवा, नुसता ओवा आणि लाल तिखट घालून सुद्धा लसुणी शेव होऊ शकतो. आणि त्याच्यामध्ये तुम्ही तांदूळाचं पीठ घातलं तर कुरकुरीतपणा येईल. पण तुम्हाला ते मोहन घालावं लागेल. मोहन जर तापून जर तेल घातलं ना तर शेव कडकडीत होतं, म्हणजे कुरकुरीत होतं. आणि खुसखुशीत हवाय ना तर तुम्ही असं करा, साधं किंवा कच्चं तेल घाला 2 चमचे. नाही ठेचलं तरी चालेल, तेच पिठाला चोळून घ्या. ती सुद्धा पद्धत बरोबर आहे. म्हणजे बघा तुम्ही मोहन घालता, कडकडीत मोहन घालता की साधं म्हणजे नॉर्मल रूम टेम्परेचरवरचं मोहन घालता, ह्याच्यावर सुद्धा गोष्टी अवलंबून असतात. त्याच्यामुळे जर काही तुमचा प्रश्न असेल काय असेल तर त्या अनुसरून बोला, म्हणजे विचारा की तुम्ही मोहन कसं घातलेलं, कडकडीत तापवून घातलेलं की साधं रूम टेम्परेचरवरचं मोहन, म्हणजे त्या अनुसाराने आम्ही उत्तरं देऊ. आजची आपली रेसिपी आहे लसुणी शेव. हा चटपटीत असा लसुणी शेव काही सोडा वगैरे न वापरता होतो कुरकुरीत आणि लागतो टेस्टी, की तुम्ही जर एकदा खाल ना तर संपेपर्यंत तो संपणारच ह्याची गॅरंटी आहे. म्हणजे तुम्ही खातच राहाल. आजचा साधा सिंपल आणि म्हणतात ना आपल्या फराळाच्या ताटामध्ये जरा बाजूला राहतो पहिल्या 1-2 दिवसामध्ये, पण त्याच्यानंतर एकदा जो खातो ना त्याला टेस्ट करतो ना, तो त्याला संपवेपर्यंतच टेस्ट करत राहतो. तरी पण लोक ना खातात, ज्यांना नाहीच गोडाचा कंटाळा येतो. तो चकली आणि शेवला हात घालतो आणि चिवडा. ह्या 3 गोष्टी ह्या 3 गोष्टी आवडतात मला पण. पण मी आवर्जून म्हणतात ना जेव्हा फराळाचं ताट येतं, वहिनी तुम्ही काय पहिलं खाता? फराळाचं ताट तुमच्या समोर आलं की? मी पहिली खारी शंकरपाळी उचलते. मला गोड आवडत नाही आणि मला तुपातले पदार्थ आवडत नाही, कारण आपण शंकरपाळीत गोड्या तूप घालतो. खरं सांगितलं, मी खारी शंकरपाळी आवडीने खाते. मी चहामध्ये पण ती भिजवून खाते. ती चांगली लागते चहामध्ये पण भिजवून. असं वाटतं बिस्किट कसं आपण भिजवतो किंवा खारी शंकरपाळी नाव दिलंय, खारी सारखी लागते. वैशाली लिहिते मला हवी होती ही रेसिपी, तुम्ही आज दाखवली. थँक्यू वैशाली. या रेसिपीला पूर्ण बघा, टिप्स अँड ट्रिक्स. याच्यामध्ये सोडा सुद्धा वापरला नाहीये तरी सुद्धा ही तुमची शेवची रेसिपी ना एकदम क्रिस्पी होणार आहे. म्हणजे म्हणतात ना एक कुरकुरीतपणा या शेवला येणार आहे.
आणि संपेपर्यंत हा नरम सुद्धा नाही राहणार. म्हणजे महिना दीड महिना हा तुम्ही तसाच ठेवलात ना एअरटाईट डब्यामध्ये तर तो पहिला तसाच पूर्ण राहणार. हा. पूर्ण कोणताही पदार्थ पूर्ण गार करा. त्याला त्याचा गार व्हायचा वेळ द्या आणि पूर्ण गार झाल्यावर मग तो हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवा. अगदीच डब्याचं झाकण सैल असाल तर तुम्ही त्याला पेपर लावा. हा, वरून पेपर लावा म्हणजे तो एअरटाईट राहणार. हां. म्हणजे हा संपेपर्यंत हा जो शेव आहे तो नरम नाही पडणार तुमचा. आरू जाधव लिहिते काय बनवतात तर आम्ही कुरकुरीत असं लसूणी लसूणी शेव. शेव बनवत आहोत. अक्षता जाधव लिहिते हाय ताई. हाय. संतोष लिहितोय हाय. अक्षता जाधव लिहिते ताई हाय. बोलत आहात ती कोण आहे? ओके, मी सरोज आहे आणि या वहिनी आहे. ओके, तुमची आम्ही दोघी जाऊबाई आहात. त्यांनी एक एक प्रश्न असा वर खाली केला. बोलत हा. आहे ती सरोज आहे आणि हाय मी बोलत आहे जाऊ असं बोलते स्नेहा. स्नेहा. हा, हाय बोलत आहे ती मी आहे सरोज. आणि कुणाचा ह्या रेसिपी बद्दल काही प्रश्न असेल तर विचारा. आणि जर तुम्हाला ही रेसिपी आवडत असेल तर स्क्रीनवर तुम्ही डबल टॅप करून लाईक करू शकता आणि परब किचनवर जाऊन YouTube व्हिडिओ पाहू शकता. आजच आपली रेसिपी अपलोड होणार आहे खारी शंकरपाळी. आता मी सोरा घेतलाय. सोऱ्यात घेऊया आपण तेल चोळून. सगळ्यात सोपा आणि पटकन होणारा शेव. म्हणजे तो तुम्ही अगदी म्हणणार आता एवढे पदार्थ झाले 4 झाले तर 5वा आयटम मी काय करू घाई गडबडीत तर शेव करा. तुमचं हे 15 मिनिटात रेडी चाली होता. चाली होतलो चाली. काव्या लिहिते ताई तुमचं सांगायची पद्धत खूप छान आहे. हसीना लिहिते आवाज खूप छान आहे दोघींचा. वैशाली लिहिते तीळ वापरले ते सोऱ्यातून पडेल का? पडतील पडतील का? पडतील हा. ताई कारण एक मी मिनिट. 2-3 रेसिपी ज्या अपलोड झालेल्या आहेत आपल्या परब किचनवर. मी 1.5 किलोचा एकटीने शेव केला होता. ह्याच किचन इथपासून लाईन लागलेली ती तिथपर्यंत. तेव्हा मी तीळ घातले होते. तीळ छान जमतात, पडतात तीळ. हा, म्हणजे अडकत नाही. त्यांचं म्हणणं हा. असं आहे की असं म्हणजे हा. खट होऊन ते असं म्हणजे हे एकदम नाही बारीक होत का? शेवचं पाताचं वापरलं ना तुम्ही तर तो तीळ अडकू शकतो. पण आमचा हा नॉर्मल जो शेव भेटतो ना तोच साचा आहे. एकदम बारीक म्हणजे तो कुठला गो शेव आपण काहीतरी भेळपुरीमध्ये वापरतो. भेळपुरीमध्ये, हा. तो ती साईज नाही आपण त्या ही साईज शेवला- करतो. 2 चकत्या असतात त्याच्यापेक्षा एक बारीक असतो. हा. तो शेव खूपच बारीक असतो. काय त्या काय बोलायचं त्या शेव आता. हा, मला पण आता आठवत हा. नाही पण त्यात पण तो शेव आहे ना तुमची साईज ती भेळमध्ये गावता ना शेव वरसून घालतो तेवढी असतात ती. शेवची पण असतात ते नंबर असतात काय. हा. आता जरा नंबर 0 नंबर 1 नंबर भरड. हा, असं आहे. हा. म्हणजे तुम्ही जर जात आल्यात तर चक्कीवाल्या काय सांगावं यार? आता तेल तापता तर आज वसुबारसा तर आपल्या गाईचा वगैरे गोमाता. आता त्या हा तर जुना गाणं आणि नववी कविता पण होती. काळ्या मातीत मातीत तिफन चालते तिफन चालते तिफन चालते वीज नाचते थैथया ढग ढोल वाजवितो ढोल वाजवितो ढग ढोल वाजवितो नंदी बैलाच्या जोडीला सदाशिव हकालतो ओटी पोटाले बांधून पार्वती उन्हारते ओटी पोटाला बांधते पाटा पायात रुततो काटा पायात रुतता लाल रगात सांडत लाल रगात सांडत काया मातीत मिळत काया मातीत मातीत तिफन चालते सरजार माझ्या ढवळ्यार एवढं? माझ्या पवळ्यार. कविता होती नववीला मला होती त्यामुळे मला ह्या कवितेमुळे ना शाळेमध्ये पण आता कशी शांतता होती तशीच शांतता झालेली आणि सर आमचे त्यांना दृष्टी नव्हती पण त्यांनी ज्या कोपऱ्यातून माझा आवाज ऐकला त्या कोपऱ्यातून त्यांनी बरोबर बोट केलं. ह्या कोपऱ्यातून एक मुलगी गात होती तिने उभं राहायचं तर माझ्या बरोबर भरपूर जणी गात होत्या म्हणजे वर्गात आपल्या 50 पट तरी होता तर उभे राहून सगळ्यांना एक एक कडवं सांगितलं. समर्थ लिहितोय ताई तुमचा हा व्हिडिओ संपल्यावर हा दिसणार आहे काय? हो, लाईव्ह सेक्शन मध्ये जाऊन सेव्ह होतो तो तुम्ही बघू शकता. गाणं चांगलं झालंय ही कमेंट खूप लिहिलंय. छान कविता खूप छान. धन्यवाद राम लिहितोय छान व्हॉइस मस्त आहे. त्याचं नाव नाही कळत आहे जान्हवी असं वाटतंय.
त्याच्यानंतर प्रणिता नलावडेने पण खूप छान लिहिलं. स्वप्नीलने पण लिहिलं खूप मस्त. अक्षता जाधव लिहिते, खूप छान आवाज आहे ताई, गोड, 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 गोड बोलता. त्याच्यानंतर प्रणिता लिहिते, म्हणजे गोड-गोड शब्द त्यांनी एकदम तीनदा मनापासून धन्यवाद. मनापासून तुम्ही जे एवढं छान-छान बोलताय ना बघा काटा उभा राहतोय अंगावर. प्रणिता शहारा येतोय. प्रणिता नलावडे पण लिहिते, खूप बरं वाटतंय. खूप शिकण्यासारखं आहे. हो, तुम्ही खूप शिकू शकता. कारण शिकण्याला काही वय नसतं. जसं हां. आम्ही पण शिकतो. म्हणतात ना, आपण जशी रेसिपी करत राहतो, दरवर्षी करत राहतो, तसं आपल्या चुकांमधूनच आपण शिकत राहतो असं म्हणतात ना. जर चुकणार नाही तर शिकणार कसं? अशी गोष्ट असते. आता हे बघा, मी पूर्ण हे एकच संघच घातलं. तुकडे-तुकडे करून घातलेलं नाही. एकच संघ घातलं. आता सोरा मी बंद करून घेते. सोऱ्याला तेल लावून घेतलेलं आहे. आज आपण दाखवतो आहे तिखट अशी लसुणी शेव. मला असं वाटतं दिवाळीच्या फराळामधली ही खरंच भाव खाऊन जाणारी रेसिपी आहे. ज्याच्यामध्ये वेळ कमी लागतो, पण टेस्ट ही A1 येते. ही काही हां. खाली गाळायची नाही. आहे एक पद्धत. ती जर मी तुम्हाला हवी असेल, तर तुम्ही माझ्या रेसिपीमध्ये बघा. मी ती पद्धत तुम्हाला नक्की दाखवेन. लाईव्हला नाही दाखवणार. तुम्ही रेसिपी आमच्या बघत नाही. शुभांगी लिहिते, खूप छान व्हॉईस आहे. काटे सुधाकर लिहितात, ताई काय बनवतात? तर सांगितलं तिखट शेव, लसुणी शेव. माधवी लिहिते, लवली व्हॉईस, थँक यू सो मच. आता हा बघा मोठा जाडा असा तिखट शेव आहे. ह्याच्यामध्ये आपल्याला 2-3 प्रकारची पाती येतात. एका हाताने झारा हां. घेतला, एका हाताने पाया पडला आणि शेव डायरेक्ट तेलामध्ये मोठी गॅसवरच शेव आपल्याला गाळून घ्यायचा आहे. त्यामुळे हात थोडा लांब वर ठेवायचा हां. आणि जेवढा आपल्याला हवा आहे त्याच्यानंतर खालून असा हा बघा सोडला कढईमध्ये आणि मोठ्या गॅसवरच हा. पहिल्यांदा सोडल्या गॅसला शेवला गॅस मोठाच ठेवायचा. काही गोटे बारीक वगैरे करायचा नाही. आणि हा फेस येतोच येतो हा. बेसनला हां. फेस येतो. जसं हे म्हणतात पदार्थ आतमध्ये शिजला जातो तसं ह्याचा फेस ऑटोमॅटिकली म्हणजे हे जे बुडबुडे आहेत म्हणा, ते कमी होत जातात आणि आपल्याला समजतं, की हा शेव काय म्हणतात ते आता त्याला त्याचा वेळ देऊया आता आपण. लगेच मी झारा घालत नाहीये. तुषार लिहिते, तुम्ही वरळी कोळीवाड्यामध्ये राहत होता का? नाही. नाही. नाही दादांनो, असाच कोणतरी माझ्यासारखी दिसणारी. ह्या तर काय होतं नाही, नाही. गोरेगावला. मी गोरेगावला. आता आणि मी माझ्यासाठी महालक्ष्मी ग्राहक होते हां. आणि वरळी कोळीवाड्यात तर मी कधीच गेलंय नाही. वरळी हां. सिपेसात गेलंय. आता अक्षता लिहिते, हसरा चेहरा. हां, तुम्ही जावा कायम स्वरूपी हसत राहा, खुश राहा, बहीण नाही, जावा नाही, मैत्रीण म्हणून सतत साथ राहा. थँक यू सो मच अक्षता. तुझी धन्यवाद. चांगली कमेंट आहे. तुषार लिहितंय, सांगा ना कोळीवाड्याला. नाही, नाही राहत होतो. आम्ही दोघींपैकी एकही नाही राहत होतो. वैशाली लिहिते, भिडाची कढई आहे का? बरोबर. आयर्न कास्ट भिड्याचीच कढई आहे. आम्ही शक्यतो भिड्याच्याच हे वापरतो, भांडी वापरतो, जेणेकरून आपलं तेल जे आहे ते ह्या भिड्याच्या कढईमध्ये कमी लागतं आणि आपल्या पदार्थामध्ये पण कमी उतरलं जातं. त्यामुळे पदार्थ तेलकट न होण्यास मदत होते. ही पण एक टिप आहे. आता जसा हां. माझ्या चमच्याला कडक लागायला लागला ना, तसा मी ह्याला परतून घेतला. म्हणजे खालची बाजू जी कडक लागायला लागली, तेव्हा मी ह्याला परतून घेतला. म्हणजे आपली दोन्ही बाजूला शेव चांगला शेकून घेऊया. दीपिका लिहिते, हाय ताई. जर तुम्हाला ही रेसिपी आवडत असेल तर तुम्ही डबल टॅप करून लाईक करू शकता. जर कुणाला काही कमेंट्स असतील किंवा कोणाला काही रेसिपी हवी असेल किंवा कुठली रेसिपी त्यांनी मिस केली असेल आणि डबल टॅप करून गाण्यात पण करा आपल्या कवितेत. हां. काळ्या मातीत मातीत टिपान चालते. ते खरंच आहे. ती कवितेमध्ये जे हे होते ना. हां. शब्द सरोजच्या आज काहीतरी घाई गडबडीत काय आता तिचं काय अरे झालंय? मला पूर्ण असं ती कविता येत नाही. मला ते टिफन चालते काळ्या मातीत मातीत. हां. हां. परत एकदा तुम्ही ती कविता बोलू शकता कारण मला ती एवढी मोठी कविता आहे की एका नंतर एक ओळ त्याची व्यवस्थित पूर्ण आली पाहिजे. अजून माझी ती पूर्ण हां. कविता पाठ आहे. अपूर्ण एवढी मोठी पेजभर होती म्हणजे 4-5 कडवी आहेत. आता ते गाणं सुद्धा आहे. रंजनाजींचं आणि कुलदीप पवार हां. कुलदीप पवार. पवार. त्या दोघांचाच पिक्चर आहे पण संसार. तो हां, संसार आणि तो पिक्चर एवढा छान आहे ना त्या ह्याच्यावर खरंच छान आहे. आणि काय म्हणतात ना मला जसा ते शेव तळून होईल तसा तो खाली बसतो हां. आणि त्याचा जो बुडबुड आहे ते पूर्णपणे जातात म्हणजे आपला हा शेव तळून झालेला आहे. बघू शकता तुम्ही.
आता आपण त्याला चाळणीमध्ये शेव काढून घ्यायचं. काढेपर्यंत मी आता नितळत ठेवलाय. नितळत धरलाच आहे आणि मी गॅस सुद्धा बारीक केले, केले. कारण दुसरा आपल्याला घाणा गाळून घ्यायचा आहे. पण शेव काय भारी गमतं. आणि बघा ताईंनो, ज्या ताईंना कंप्लेंट होती की तीळ गळतील की नाही, बघा तीळ छान दिसतायत आपल्या शेववर. वैशाली लिहिते अगदी बारीक शेव हवे आहे, मग कसं करावं? हा, मग तुम्ही- सेम असंच, हा. फक्त तुम्ही तीळ घालू नका आणि सगळ्या गोष्टी चाळणीने गाळून घ्या. लसूण असो, ओवा पण तुम्ही वाटून घ्या, हा. कारण ओवा सुद्धा बारीक शेवने पडणार पडणार नाही. नाही. हा, मग ते आता सगळ्या परत मी गोष्टी गॅस मोठी केली आणि दुसरा घाणा मी आता घालून घेते. तुम्ही गाळून घ्या, म्हणजे तो बारीक शेव गाळताना कुठेही अडकणार नाही. आणि तुमचं बारीक शेवचं पण प्रमाण हेच आहे आणि पीठ पण हेच आहे. सेम सेम सगळं साहित्य सेम, फक्त तुम्ही तीळ तीळ घालू घालून करू नका. शकता. आणि अगदी- ओवा हा. वाटून घाला. सगळं काही गोष्टी वाटूनच घाला, बारीक करून घ्या आणि चाळणीने मी जसं गाळून घेतलं तसं गाळून घ्या. ज्ञानेश्वर लिहितोय, मॅडम तुम्हाला गवळण येते का? नाही, मला नाही येत. मी माझं उत्तर दिलं. वैशाली लिहिते, मी मगाशी गाणं नाही म्हटलं, याचं कारण असं आहे की ते गाणं एवढं खूप छान आहे की जर मला त्याचे शब्द आठवत नसतील, येत नसतील, तर त्याचा अपमान करून उगाच जो गात आहे त्याला उगाच तोडू नये, म्हणून मी ते गाणं म्हटलं नाही. त्याच्यामुळे त्या गाण्याचा पण अपमान होतो आणि जो समोरचा गातोय त्याचा सुद्धा. म्हणून मग मी ते शब्द नाहीयेत म्हणून मी ते गाण्याला, नाहीतर मी दिली असती साथ, म्हणून मी ते गायलं नाही. जर कुणाला वाटत असेल तर मी सांगते. वैशाली लिहिते, हे खूप मोठी शेव आहे. हो, ही जरा मोठी शेव आहे. आम्ही मोठा पाता घेतला. एकदम म्हणजे तुमची भावनगरी नाहीये ताई, पण ही जी पाती मी तुम्हाला दाखवली ती शेव आहे. त्याच्यापेक्षा जाडी भावनगरी असते, म्हणजे ती 3 नंबर असू शकते. आणि त्याच्यापेक्षा आणखीन एक एकदम बारीक, एकदम मोठी एक जाडी भेटते बघा. काय ते आपण ह्याच्यावर टाकतो ना, आपण शेवपुरी वगैरे घेतो किंवा काय भेलपुरी बनवतो, त्याच्यावर एकदम बारीक शेव असते, ती पण शेव मिळते. बारीक असते. काय लायलॉन शेव बोलतात ना त्याला? हो वाटतं नायलॉन शेव म्हणतात. असेल नाव काहीतरी. पण मी दरवर्षी हीच शेव करते. माझी साईज पातीची हीच आहे आणि ही खायला पण खूप छान लागते. एकदमच बारीक शेव अशी तोंडात गेल्यानंतर कळणार पण नाही. हिची जरा मजा येते. अक्षता लिहिते, ताई सकाळी लाईव्ह किती वाजता असतो? तसा आमचा लाईव्ह 11, 11:30, 12च्या आसपास तुम्ही बघू शकता. आणि जो संध्याकाळचा लाईव्ह असतो तो 4, 4:15, 4:30च्या आसपास आमचा असतो. तुम्ही आम्हाला फॉलो करा, म्हणजे सबस्क्राईब करा. आम्ही सकाळचं रोज लाईव्ह जाणारच आहोत. रविवारपर्यंत रविवारनंतर आम्हाला सुट्टी. 2-3 दिवस आम्ही नाही जाणार भाऊबीजेपर्यंत. रविवारपर्यंत तुम्हाला लाईव्ह आमचे सकाळच्या 11 ते 12 दरम्यान भेटतील. नाही तुम्हाला कळत असेल तर सबस्क्राईब करा, मग त्या पोस्ट मध्ये तुम्हाला नोटिफिकेशन येईल. प्रणिता लिहिते, गॅस अजून फास्टच आहे का? नाही, पूर्ण फास्ट करायचा. जेव्हा शेव तुम्ही झाऱ्यावर धराल तेव्हा लगेच बारीक करायचा. आणि ह्या शेवच्या ह्याला पण तीळ काय भारी गमतात. बघा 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 बघा, जवळ येऊन बघा. चित्रा लिहिते, मी उशिरा व्हिडिओ चालू केला त्याच्यामुळे मला पीठ भिजवायचं कळलं नाही. तर पीठ भिजवण्यासाठी आपण काय केलं, मिक्सरचं भांडं घेतलं, त्याच्यामध्ये 2 चमचे पाणी घेतलं आणि तेवढंच 2 चमचे तेल घेतलं आणि त्याला मिक्सरमध्ये लावून घेतलं. जोपर्यंत त्याचा दुधाळ कलर येतो, पटकन येतो 1 सेकंदामध्ये, आणि तो दुधाळ कलर आल्यानंतर आपण तो पीठ भिजवताना ते वापरलं. त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण मसाले घातले, तीळ घातलं आणि त्याच्यानंतर काय घातलं, लसूण घातले, ते वाटून घेतले आणि ते आपण चाळणीमधनं गाळून घेतले, जेणेकरून त्याचा जो वरचा चोथा होता ना तो आपला चाळणीमध्ये राहिला आणि ह्या पिठामध्ये आला नाही. आणि त्याच्यानंतर आपण पीठ भिजवलं, ते पण थोडंसं घट्ट असं. वहिनीने एकदम पातळ नाही, तुम्ही पातळ सुद्धा मळलं तरी होतात त्याचे शेव, काय फसत नाही. होऊ शकतो. आता हे कसं दाखवायचंय आणि ते सरसरीत पीठ जरी तुम्ही भज्यांसारखं केलं ना तरी होऊ शकतो. हरकत नाही की तुमचा तो शेव कडक होणार नाही, खुसखुशीत होणार नाही, असं काही नाही. पण मी जी ही पद्धत करते ना तीच मी तुम्हाला शेअर केलेली आहे. आणि तुम्हाला हा जो सेव्ह केलेला व्हिडिओ मध्ये जाईल युट्यूब मध्ये लाईव्हच्या सेक्शन मध्ये, तो तुम्ही बघू शकता. त्याच्यामध्ये सविस्तर तुम्हाला कळेल की पीठ कितपत भिजवलं, कारण आता पीठ भिजवलेलं आहे. तरी पण मी एखादं थोडंसं पार्ट घेऊन दाखवते. हे बघा, एवढं असं नरम पाहिजे, ना घट्ट ना जास्त पातळ, मीडियम आहे. हे बघा, ना कडक. आणि याला पीठ भिजवल्यावर कसलंही तेल नाही लावलंय आपण, थंड तेलाचं ह्याच्यामध्ये मोहन घातलेलं आहे. तुम्ही कडक असं करून नाही घातलंय. आपण जे मिक्सरच्या भांड्यामध्ये 2 चमचे तेल आणि 2 चमचे पाणी, रूम टेम्परेचर. आणि सविस्तर व्हिडिओ तुम्ही युट्यूब लाईव्ह मध्ये बघू शकता. आणि नाही लाईव्ह बघायचं असेल तर आपल्या परब किचनवर शेवचे व्हिडिओ असतात, ते तुम्ही बघू शकता. ही सुद्धा पद्धत आहे
आणि मी जी केलेली आहे ती सुद्धा पद्धत आहे दुसरी. तुम्ही तांदळाचं पीठ वापरून सुद्धा करू शकता. ह्याच्यात नाही सोडा ना तांदूळाचं पीठ खुसखुशीतपणासाठी, तरीही हा शेव होतो खुसखुशीत. कसं बरं? तर या बघा आता गीता लाईव्ह लिहिते मध्ये. हाय. वैशालीने तारीफ केली आहे. लिहिते तुम्ही घरचा फराळ बनवून हे व्हिडिओ करताय. हो, हो हो घरचा फराळही हो, म्हणून बनवताय आम्ही वाटी सासूबाई. कपचंच हा मेजरमेंट तुम्हाला देतोय ताई. हा लाईव्ह सकाळी जातो, दुपारी जरासं जेवलं की घरच्या फराळाला सुरुवात करतो. वैशाली श्रीरंग दोघी मिळून बनवता का? हो, दोघी मिळून बनवतो. साक्षी लिहिते हाय ताई. सुनीता लिहिते मी अशीच शेव करते, लसूण नाही घालत, छान होते. हा, हा, तुम्ही लसूण तो अवॉइड सुद्धा केला. आहे. हा, तो सुद्धा व्हिडिओ आहे ताई. हा. नाही तुम्हाला आवडेल, कोणाकोणाला नाही आवडत हा, लसणीचा. त्याच्यामुळे तुम्ही लसूण न घालता ही शेव खूप छान होतो, कुरकुरीत होतो. आणि ह्याच्यामध्ये सोडा आम्ही वापरलेला नाही आहे. ह्याच्यामध्ये ओवा घातला का तर आपल्याला बेसन बाधू नये म्हणून. सोडा नाही, तांदूळाचं पीठ नाही. हा, आता आता कुणाची कमेंट असेल तर लाचचा घाणा रवलेला, लाचचा हा. घाणा आणि तिथे गाणं. दुसरं एक मी गाणं बोलत होती. ते असं काय ग ते पण गाजलेलंच कुठलं? गाणं पिक्चरातलं. मी गुगल करून सांगते ना तुम्हाला, सांगा. आता मला ती कविताच आठवते. थोडस काहीतरी बोला. माझ्या रामाच्या राम पार, माझ्या रामाच्या, माझ्या डवळ्या रे माझ्या पवळ्या, हा काय हा, ते थांबा. तुझी हमाल जोडी. आता मला ते येत नाही. आता शेव आहे आपला हा. 2 कप मी शेव घेतला, 2 वाटी, आणि त्याला मी 2 चमचे तेलाचं आणि 2 चमचे पाणी फेसून घेतलं मी मिक्सर मध्ये. आणि त्याच्यामध्ये घातले अर्धा चमचा तीळ, अर्धा चमचा ओवा, अर्धा चमचा मीठ. मी त्याच्यामध्ये वाटतेवेळी पण मीठ घेतलेलं आहे. पहिलं ते तेल आणि पाणी चांगलं फेसून घेतलं मिक्सर मध्ये फक्त काही सेकंदासाठी. आणि ते मी घातलं आणि त्याच्यानंतर ते पाणी पिठात ओतलं. त्याच्यानंतर थोडंसं चमचाभर पाणी मी मिक्सर मध्ये शिल्लक ठेवलं आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये लसूण घातला मी. तुम्हाला लसूण जर नाही घालायचं असेल तर तुम्ही डायरेक्ट ते न वाटता मिरची पावडर टाका, ओवा टाका आणि तुम्ही ते ते शेवचं पीठ त्या पाण्यात मळून घ्या. थोडं थोडं आपलं नॉर्मल पाणी घालून मळून घ्या. पण फेसलेलं पाणी नक्की घाला. मग तुम्हाला मोहन कडकडीत तापून घालायची गरज नाही. कच्चं तेल वापरलं तरी चालेल. आता थंड तेल घातलं होतं तरी पण बारीक बनवली मी. ओके, हा हा, होते ना थंड तेल. मगाशीच आम्ही म्हणजे सांगितलं. मी सांगितलं कडकडीत हवी असेल तर तुम्ही मोहन घाला गरम करून. आणि तुम्हाला खुसखुशीत शेव हवा असेल तर तुम्ही थंड तेलाचं म्हणजे नुसतं साधं जसं आपण फेसलं तसं नाही घातलं तरी चालेल. म्हणजे शेवाला काय मोहन कडकडीत किंवा थंडने काही फरक पडत नाही. पण नाही. तुमच्या टेस्टवर आहे की तुम्हाला कशा प्रकारचा शेव हवाय. त्याच्यानंतर हा ते गाणं सर्जा राजाची हंजोडी, हे ते गाणं वैशाली लिहिते. आपण आता ते नाही, मला आता ते एवढं जमत नाही. हे सांगते काय, कविता माझी पूर्ण पाठ होती पण ते होतं एक गाणं. हा, आता आपल्या ह्यात 4 गाणे झालेले आहेत. 4. आता हा किती किलोचा शेव झाला त्याच्यासाठी मी तुम्हाला वजनी प्रमाणात सांगूया. झाडा हवाय मला. तुम्ही तिथे ठेवलं झाडा. बघा, तुमच्या बरोबर बोलता बोलता आपला शेव सगळा झाला आणि पिठाचा चिटकला होता. त्याका पण मी जाडो असो भावनगरी करून टाकले. भावनगरी पण भावनगरी नाही, ह्याच्यात तिखटा. भावनगरी फिकी असता. आपला काटा आता आपण 0 वर करूया. आणि त्याच्यावर आता आपण ही डिश ठेवूया. तर बघा, बरोबर अर्धा किलो झाला. थोडंफार वर खाली होऊ शकतो. 556 ग्राम दाखवत आहे. एवढा शेव म्हणजे पाव किलोच्या याच्यामध्ये तुम्हाला अर्धा किलोचा शेव होईल. कारण आपण 0 वर काटा ठेवला आणि त्याच्यानंतर आपण हे वजनी काटा ठेवला. मग हा अर्धा किलोचा शेव आहे. पाव किलो म्हणजे 2 वाट्या बरोबर आहे तो. हा, वाटीचं प्रमाण जर असेल 2 वाट्या शेव. मीडियम वाटी. हा, तुम्ही एकदम बारीक वाटी घ्याल तर पाव किलो होणार नाही. कारण वाटीवर पण असतं की तुम्ही कोणती वाटी घेताय. एकदम मोठी साईजची घेताय की काय. जी काही वाटी घेत असाल ती एकच वाटी घ्या.
म्हणजे सगळे फराळ बनवताना त्या आणि ती प्रमाणे सेट करा तुम्ही. हा तीच वाटी पाव किलोची जर होता, तसं आपण गव्हाच्या पिठाला एकच भांडं, टिपरी हा. म्हणतात ते का मालवणीत. ती शेव ती होता टिपरी तशी. आता बघा ह्यो मस्त कुरकुरीत तर झालोच हा. दाखवूची गरज हा. ढकललं तरी तरी पण खुसखुशीत झालो. हा. ह्यो बघा. आता मी दाखवते तुमका. पण ह्यो आता काटो उचल. हा थांबा काटा उचलूया. ह्यो बघा भारी गमता. तीळ बीळ मस्त गमतात. आता मी एकच घाणो घेतोय, मोडून दाखवतोय. नंतर हे सगळं तुम्ही मोडून ठेवू शकता. फक्त असा धरायचा, झालो. आणि ह्यो एक एक घाणो एकदा देवा चायच्या कपात बरोबर रवतलो. हे बघा. झालो की नाही? बिना मोहन, बिना सोडा, बिना तांदूळाचं पीठ. खाऊन पण दाखवा, म्हणजे माईक मध्ये आवाज येईल. तेच तर ह्योच आमचं. त्या दिवशी उपास होतो एका लाईव्हला संकष्टीच्या दिवशी, म्हणून नाही. पण आता बघा तुमका दाखवते. आणि लाईव्हला तुम्ही आहात बघा किती झटपट झाला. म्हणजे अर्धा किलो शेव तुमचा झाला. हा, जर पटकन तुम्ही होतो. अर्धा किलो करत असाल तर 1 किलो शेव तुमचा पटकन होणार. बघा माईक जवळ घेऊन मी तुम्हाला दाखवाय ना. याच्यामध्ये आपण सोडा वापरलाय ना, साबुदाण्याचं पीठ पण वापरतात, ते हो. सुद्धा नाही वापरतात. तांदळाचं पीठ पण नाही वापरलं, काही न आणि वापरता. तेलाचं मोहन सुद्धा. तेलाचं म्हणजे कडकडीत तेलाचं. आम्ही साधा 2 चमचे तेल वापरलंय, हम्म. त्याचा मोहन म्हणून वापर केलाय. ते सुद्धा न करता हा शेव शेवटपर्यंत कुरकुरीत आहे. आता तुम्हाला फक्त एवढीच काळजी घ्यायची आहे, हा स्टोर कसा करायचा. आता हा पूर्ण बघा, आता डिश मध्ये गरम आहे तरी पण हा कुरकुरीत आहे. अजून दब लागता. पूर्ण थंड करा आणि मग त्याच्यामध्ये डब्यामध्ये तो भरून ठेवा. एअर टाईट डब्यामध्ये भरून ठेवा. जसं सांगितलं, एअर टाईट डबा जर नसेल तर तुम्हाला ट्रिक मगाशी बोलता बोलता सांगून गेल्या, तरी पण आता परत सांगतो की ती ट्रिक हीच आहे की त्याच्यावर तुम्ही काय ठेवावं, झाकण ठेवा. झाकण नाही, कागद ठेवा. कागदाने तो पेपर. झाकण घट्ट लागतं. पूर्ण पेपर ठेवा आणि त्याने वरचं झाकण लावा. झाकण घट्ट असेल तर कागद लावू नको, नाही तर पाहुणे शेवचं डबच उघडत नाही. काय करू. एअर टाईट डबा नसेल तर. असलात ना, बरं वाटलं. तर अशा प्रकारे आमचा आता हा लाईव्ह एंडला आलेला आहे. आता तुम्हाला गाणं ते वर्डिंग आता मला शोधावे लागतील, थांबा. नाही, तेच गाणं बोलते मी. तेच गाणं बोला. नंदी बैलाच्या जोडीला सदाशिव हाकालतो, पोटी पोटाले बांधून पार्वती उनारते. पोटी पोटाला बांधते, झोळी झाडाला टांगते. झोळी झाडाला टांगते, त्यात बाळ ते रडते. तो मध्ये आहा, तो सरोजला मगाशी सांगायला होतं मध्ये आहा आहा असं बोल म्हणून. पण मला ते पिक्चर आठवला, ते सीन आठवला की खरंच ते दोघं शेतामध्ये नांगरत असतात. आपल्या त्यांची जनावरांबरोबर. सर्जा राजाची जोडी असते आणि आपले कुलदीप पवार सर आहेत, ते असे म्हणजे नांगराने शेती नांगरत असतात. पायात काटा काटा रुतत असतो. खरोखरचा पायात रुतत. म्हणजे मातीत मिळतं ते रक्त. म्हणजे आपल्या मातीमध्ये आपलं काय काय मिळतं. बैलांना सुद्धा होऊ शकतं. गाई बैलांना ढोरांना त्यांना पण डॉक्टर असतात. त्यांच्या पायांना पण नांगरताना काटे वगैरे रुततात. आणि काळजी घ्या. आज त्यांना पोटभर खाऊ घाला, पुरणपोळी घाला किंवा लापसी रवाचा जाळा भरडाचा सुद्धा दोन्ही व्हिडिओ आपल्या परब किचनवर असत. लाईव्हला आता पुरणपोळ्या केलेल्या त्या सुद्धा करून तुम्ही बघून आपल्या गावी असाल तर नक्की घाला आणि आमचा पण नमस्कार द्या. त्या गाई वासरांना आमचा पण नमस्कार द्या. म्हणूनच बोलतात ना, गौ आपली माता है. खरंच आहे. गाय आता लाईव्ह आपला झालेला आहे आणि आपला खुसखुशीत छान आपला शेव झालेला आहे. चला घ्या, धर धर धर. मीठ तीख व्यवस्थित पडलं ना, लसणीचा फ्लेवर जास्त पण नाही कमी पण नाही. आणि मसाला जर तुम्हाला वाटत असेल तर कमी जास्त तिखटपणा करू शकता. तर अशा प्रकारे आपण गाई देवतेला नमस्कार करूया, 33 कोटी देवांना. आणि अशा प्रकारे वासूबासराच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. आजपासून दिवाळीला सुरुवात करा. दारात रांगोळी काढा, 2-2 दिवे आजपासून लावायला सुरुवात करा. आणि दिवाळीची साफसफाई, दिवाळीचा फराळ तुम्ही करा, ज्यांना जसा वेळ असेल तसा. आमचा लाईव्ह बघा किंवा आणखी व्हिडिओ आहे तो जाऊन फराळ बघू शकता. जो आता लाईव्हला जॉईन असेल त्यांनी नाही बघितला तर लाईव्ह सेव्ह होईल, तो बघा.
आणि आता जाता जाता माझ्या गाण्याला परत एकदा स्क्रीनवर डबल टॅप Double करून tap लाईक करा. द्या. म्हणजे मला हुरूप येतो दुसऱ्या वेळेला मी कुठलं गाणं बोलू आणि कुठलं आणि नाही. जर कुणाला हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या मित्रमैत्रिणींबरोबर शेअर करा, सबस्क्राईब करा. चला, आता आम्ही धन्यवाद. निरोप घेतो.